हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. परत एकदा नवीन एका व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ॲनिव्हर्सरी निमित्त आम्ही माता वराळदेवीचं दर्शन करायला बाहेर आलेलो आहेत आणि या ठिकाणी खूपच छान रम्य असं वातावरण आहे, निसर्गाचा देखावा आहे आणि आज पावसाने देखील उघडझाप दिलेली आहे. इथे समुद्र दिसत असेल तुम्हाला, खूप भरतो आहे, लाटा येत आहेत, सर्वजण आलेले आहेत सहकुटुंब सहपरिवार फॅमिलीसोबत आणि जत्रा देखील आम्ही करतो आहे. तर आई भवानी तुळजाभवानी वराळदेवी माता चरणी हीच प्रार्थना आहे की असाच आशीर्वाद राहावा आणि सदैव आरोग्य सर्वांना उदंड आरोग्य द्यावे. तर तुम्हाला मी वेळोवेळी अपडेट देईलच. आणि आता इथे म्हसोबा जे आहेत देव त्यांचं आम्ही दर्शन करतो आहे आणि खूपच छान प्रसन्न असं वातावरण आहे, खूप छान वाटतं आहे आणि उघडझाप देखील दिलेली आहे. समो कबुतर बघा बघा, तिथे दिसत असेल तुम्हाला कबुतरांचा तवा दिसतोय, खूपच छान वाटतोय सगळ्यांना. हा हॅलो आई, काय वाटतं तुला आज? एकदम छान वाटतंय, आज देवीची जत्रा आहे, मस्त वाटायला लागले. आपण आलो तिकडे फिरायला, देवाचं दर्शन घ्यायला, सगळ्याला आशीर्वाद मागायला आणि असं सुखी ठेव आनंदी ठेव एवढंच बोलायचं देवाला. बस सिद्धू काय वाटतं दादा सिद्धू झोपली? अरे एकदम मस्त वाटतंय, आज जत्रा पण केली आणि तुमची एनिव्हर्सरी पण साजरी केली, त्यानिमित्त एकदम खुशीचं वातावरण आहे आणि आपण सेलिब्रेशन एकदम चांगल्या प्रकारे करत आहोत, त्यामुळे तुमच्या दोघाला मी खूप खूप शुभेच्छा एनिव्हर्सरीच्या. धन्यवाद. आणि सिद्धू तुला काय वाटतंय? छान वाटतंय. समूला समूभाई क्या बोल रहे? काय वाटतंय? छान वाटतंय. रुपाली छान वाटायला, एनिव्हर्सरीच्या शुभेच्छा तुला. तुम्ही पण आम्हाला कमेंटमध्ये विश करू शकतात, शुभेच्छा देऊ शकतात, कमेंट करा. आणि खूपच खूपच छान वातावरण आहे बघा, समुद्र कसा आहे इथे वराळदेवीचा समुद्र. तर आता आम्ही वराळदेवी माताच्या दर्शनाला येतो आहेत आणि इथे बघत असाल तुम्ही दर्शन चालू आहेत, इथे बघा भरपूर भाविक वगैरे आलेले आणि हे दर्शन नाही. हे वराळदेवी माता चरणी हीच प्रार्थना की सर्वांना आरोग्य समृद्धी तुमचे असंच आशीर्वाद राहावा. हे वराळदेवी माता आमच्या तुम्हाला दिसत असेल, सगळ्यांना शुभेच्छा. तर बघा दर्शन करतो तुझा भावनी चरणी, या वराळदेवी माता आमच्या यांच्या चरणी हीच प्रार्थना आहे की सर्वांना अंशवंत आरोग्य लाभावे आणि तुमची अशीच कृपा राहावी. सगळ्यांना शुभेच्छा. नक्कीच व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करू. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललो आहोत विद्यार्थी मित्रांनो. सर्व आहेत बघत असाल तुम्ही, पुढे आई दादा वगैरे जात आहेत, सिद्धू जातो आहे आणि आम्ही आता रिटर्न जातो आहेत घरी. कसं वाटलं आमच्या वराळदेवी माता दर्शन? सगळ्यांना मी हेच प्रार्थना करतो आहे, वराळदेवी माता चरणी माझी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना एक चांगला उद्दंड आयुष्य लाभावे, त्यांच्या आया घरी सुख समृद्धी नांदावी ही सगळ्यांना प्रार्थना करतो आहे. तर येणाऱ्या व्हिडिओला प्रत्येक लाईक करत चला, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. हॅपी बर्थडे टू.